नमस्कार, मी वंदना, वंदना रेसिपी मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे राईस बॉल। लागणारे साहित्य, सगळ्यात पहिले पोहे 3 ते 4 मिनिट रोस्ट करून घेऊया। आता कढई मध्ये तेल घालून त्यात हिंग, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकूया। थोडासा कढीपत्ता रोस्ट केलेल्या पोह्यांमध्ये टाकूया। आता कांदा परतून घेऊया। शिजवलेला भात मिक्स करूया। त्यात खोबरा किस, लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ आणि काजू घालून परतून घेऊया। आता मटर मिक्स करावे। भात थंड होण्यासाठी ठेवूया। एका बाउल मध्ये कॉर्नफ्लावर, मीठ आणि पाणी मिक्स करूया। ठीक पेस्ट करावी। आता पोहे क्रश करून घेऊया। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तयार केलेला भात मॅश करून घेऊया। आता छोटे छोटे बॉल तयार करूया। बॉल पेस्ट मध्ये डीप करून क्रश केलेल्या पोह्यांमध्ये परत डीप करूया। आता कढई मध्ये तेल घालून बॉल फ्राय करून घेऊया। अशा प्रकारे हे झाले राईस बॉल तयार। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।